नमस्कार. आजच्या सेशनमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत आहे. आज आपण खूपच एक नाविन्य पद्धतीने एक नवीन छोटीशी कन्सेप्ट शिकणार आहोत. ती म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडे एक्सेलमध्ये इंग्लिशमध्ये डेटा असतो आणि आपल्याला मराठी किंवा कुठल्या तरी भाषेमध्ये तो कन्व्हर्जन करून पाहिजे असतो. यासाठी मी अगोदरच एक फाईल ओपन केलेली आहे. 5-6 नावं आपण त्यामध्ये ॲड केलेली आहेत. चला आपण या फाईलला मराठीमध्ये कन्वर्ट करू. आता सर्वप्रथम मी गुगल क्रोम ओपन केलेला आहे किंवा कुठलाही ब्राउझर आणि यामध्ये गुगल ट्रान्सलेट असं सर्च केलेलं आहे. गुगल ट्रान्सलेटचा आपण नेहमी वापर करतो. यामध्ये थोडंसं नाविन्य पद्धतीने आपण त्या फाईलचा उपयोग करून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण या भागामध्ये एंटर करून काहीतरी टेक्स्ट ट्रान्सलेट करत असतो, परंतु खाली अजून एक लिंक गुगल ट्रान्सलेटची आलेली आहे. त्यावर आपण या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. गुगल ट्रान्सलेट ओपन झाल्याबरोबर आपण या ठिकाणी वरती ज्या 3 टॅब आहेत त्यापैकी डॉक्युमेंटच्या टॅबवर टॅप करायचं आहे आणि ब्राउज करून आपली फाईल या ठिकाणी अपलोड करायची. फाईल अपलोड झालेली आहे. सोर्स लँग्वेज आपण इंग्लिश निवडली आणि डेस्टिनेशन लँग्वेज या ठिकाणी आपण मोर बटनच्या साहाय्याने मराठी निवडतोय. जसं की मला मराठीमध्ये फाईल हवी. फाईल या ठिकाणी ट्रान्सलेट झालेली डाउनलोड करायची. हे बटन आपण डाउनलोडसाठी वापरलं आणि फाईलला थोडंसं नाव बदलून सेव्ह करून घेतलं. फाईल या ठिकाणी सेव्ह करून घेतली. डाउनलोड झालेल्या फाईलला आपण आपल्या फोल्डरमधून या ठिकाणी ओपन करतोय. फोल्डरला मी या ठिकाणी ओपन केलंय आणि फाईललाही ओपन केलंय. पाहाल तुम्ही काही सेकंदात आपली इंग्लिशमधील नावं आपण निवडलेल्या भाषेमध्ये ट्रान्सलेट झालेले आणि अचूक ट्रान्सलेट झालेले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, जेणेकरून खूप महत्त्वाची कामं आपण यामधून करू शकतो. धन्यवाद.